महेश कोठे यांची पक्षातून कायमस्वरूपी हकालपट्टी करण्यात आली आहे अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि पालिकेचे विरोधी पक्ष नेते महेश कोठे हे बंडखोरी करत शिवसेनेचा झेंडा खाली ठेवून हातावर राष्ट्रवादीचं घड्याळ बांधण्याच्या तयारीत असल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील प्रमुख शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत महेश कोठेंना पक्षातून हकालपट्टी करीत असल्याचं पत्रकार परिषदेत जाहीर केलं. दरम्यान पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे असलेले महेश कोठे नंतर मात्र बंडखोरी करत शिवसेनेचा झेंडा हाती धरत काँग्रेसचा हात सोडला. नंतर मात्र शिवसेनेत सुद्धा आपल्याला डावलं जात असल्याचा आरोप करीत अनेक वेळा महेश कोठेंनी पक्ष बदल करण्याचं आवाहन दिलं. महेश कोठे यांचं राजकीय वजन पाहता शिवसेनेकडून बऱ्याच वेळा त्यांना झुकतं माप मिळालंय. त्यांना पदार्पणीच पक्षानं जिल्हा प्रमुख पद दिलं. महापालिका निवडणुकीत सर्वाधिकार त्यांच्या हाती असल्यानं एबी फॉर्म पक्षाशी एकनिष्ठ असलेल्यांना उपलब्ध करून दिले नाहीत. एकनिष्ठ असलेल्यांना डावलं गेलं. यावेळी सगळ्यांनी जोर लावून 22 नगरसेवक निवडून आणले. परंतु सर्व श्रेय ते एकटेच घेत राहिले आणि रुसव्या फुगव्याचं आणि नाराजीचं नाट्य घडवलं. महापालिका सदस्य आणि सभापती निवडीवेळी देखील शिवसेनेचा विचार न करता एकाधिकारशाहीचा वापर करत अंदाधुंद निर्णय घेतले. मात्र सध्या महेश कोठे हे राष्ट्रवादी पक्षाशी घरोबा करण्याच्या तयारीत असल्याचं निदर्शनास आल्यानं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महेश कोठेंची शिवसेनेतून कायमची हकालपट्टी करण्यात येत असल्याचं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यापुढे जर कोणी पक्षविरोधी कारवाई करत असेल तर त्याला योग्य धडा शिकवला जाईल असा सज्जड इशारा देखील या पत्रकार परिषदेत देण्यात आला. काल संध्याकाळपर्यंत किंवा आज सकाळपर्यंत काय झालेलं आहे नाही. आज महेश कोठेची पक्षातला कायमची हकालपट्टी केली आहे. हे हकालपट्टीचं लेटर जे आहे हे जोडून आम्हाला द्यायला सांगितलं. आम्हाला सांगितले त्यांची कायमची हकालपट्टी करण्यात येत म्हणजे त्यांना परत शिवसेनेत येणार. काय खरं सांगतो, मी 2-3 दिवसापासून फोन करत होतो की 9 वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी. काल तिथं कुठलीही राजकीय आमची दोघांची चर्चा झालेली नाही. आता महेश अण्णांना विधानसभेला पाठपरी केलं म्हणून काढलं का आता राष्ट्रवादी चालल्यावरून काढलं तेव्हाच काढलेलं आहे. आता काय तुम्ही जे म्हणता ना परत इकडे अण्णाबरोबर प्रचार करणारे तुमच्या शेजारी बसलेत लोक, त्यांच्यावर का कारवाई झाली नाही? अहो, अण्णांनी स्वतः पक्षाच्या विरोधात बंडखोरी केली होती. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माझं तिकीट एबी फॉर्म बंडखोरी केलेल्या माणसावर कारवाई केली. शेजारच्या शिवसेनेच्या उमेदवाराला शिव्या देत होते. हे आमच्या बरोबर होते त्यावेळेला. आम्ही दिलीप मानेकडे होतो, त्यांनी महेश कोठेकडे होते. माहिती सगळं बंडखोरी केलेल्या माणसांवर सगळी कारवाई झाली आहे. मनोज शेजवाळवर झाली आहे, महेश अण्णा कोठेवर झाली आहे हकालपट्टी. नाही, त्यांना सगळं नाही घेतलं. त्यांना अजून परत सांगितलं, त्यांनी माफी मागितली, चुकलं म्हटले. त्यांना तर त्यांना पद दिली. महेश कोठे हकालपट्टी म्हणून तर घेतलं ना. आता घेणार नाही. सर, एक प्रश्न असा आहे की जर तुम्ही महेश कोठेला हकालपट्टी केला म्हणतात, माजी शहर प्रमुखाला त्यावेळेला लिहून जे केलं त्या ह्याची सुद्धा कल्पना आम्ही सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि सचिव मिलिंद नार्वेकर यांना कळवली आहे की आताच्या शहर प्रमुखाने ते लेटर देणं गरजेचं होतं. काय व्यक्ती बदलतात पण पदार्थ तर त्यावेळेला ते केलं नाही. तानाजी सावंतचे समर्थक कोण आपले हरिभाऊ चौगुले यांना परस्पर नेलं ही आम्हाला कल्पना नव्हती. आणि घडलेली घटना आम्ही पक्षप्रमुखाच्या कानावर घातली आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने कारवाई करून त्याला स्थगिती देतील. आणि हरिभाऊ चौगुले काल आम्ही काल आम्हाला समजलं तुमच्या ह्याच्या माध्यमातून की तिथं असं झालेलं आहे की त्यांच्या हरिभाऊ चौगुले करतात नाही तर ते वकील लावून आम्ही त्याला स्टे घेणार होतो. या पत्रकार परिषदेत शिवसेना जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, गुरशांत दुत्तरगावकर, प्रताप चव्हाण, शंकर चौगुले, संताजी भोसले, संतोष पाटील, विष्णू कारंपुरी आदी नेते पदाधिकारी उपस्थित होते.